सांगली जिल्ह्यात 29 साळुंखी, 2 मोर आणि 3 पारवे यांचा संशयास्पद मृत्यू झालाय. नमुने तपासणीसाठी पुण्याच्या प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्यात 29 साळुंखी, 2 मोर आणि 3 पारव्यांचा संशयास्पद मृत्यू झालाय. मृत्यू झालेल्या साळुंख्या नष्ट केल्या असून नमुने तपासणीसाठी पुण्याच्या प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आलेत. मिरज तालुक्यातील सावळी इथं 29 साळुंख्यांचा मृत्यू झालाय. याच गावातील 3 पारव्यांचा मृत्यूही झालाय. जत तालुक्यातील आवंडी इथं 2 मोरांचा मृत्यू झालेला निदर्शनास आले. दरम्यान अजून तपासणीचा रिपोर्ट आलेला नाही, लोकांनी घाबरू नये असं आवाहन सांगली जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त संजय धकाते यांनी केलंय. डॉक्टर संजय धकाते, जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन, सांगली. आता सध्या जे विविध वृत्तपत्रामध्ये किंवा टी व्हीवर ज्या बातम्या बर्ड फ्लूच्या संदर्भात येत आहे, त्या अनुषंगाने जिल्हा पशुसंवर्धन विभाग पूर्णपणे अलर्ट आहे. जिल्हास्तरावर RRT ची स्थापना करण्यात आलेली असून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी RRT ची स्थापना करण्यात आलेली आहे. काल दिनांक 14/1/2021 रोजी वेस्टर्न प्रेसिकॉस्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी सावळी या ठिकाणी 29 साळुंखी पक्षी व 3 पारवा पक्षी मृतावस्थेत आढळून आले. वनविभागाने ते पक्षी जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय मिरज येथे आणले होते. त्यापैकी जे चांगले पक्षी होते ते रोगनिदानाकरिता त्यांचे नमुने गोळा करून रोग अन्वेषण प्रयोगशाळा पुणे येथे पाठवले. व जे प्युरिफाईड झालेले होते, ज्यांचे सॅम्पल पाठवणे योग्य नव्हते, त्यांची विल्हेवाट लावण्यात आली. तरी लोकांनी बर्ड फ्लू या आजारासंबंधी खूप घाबरून जायचे कारण नाही. याचं कारण असं आहे की बर्ड फ्लू या रोगाची जो विषाणू आहे किंवा व्हायरस आहे, मटण किंवा अंडी 70 डिग्री तापमानावर जर आपण 30 मिनिटपर्यंत त्याला उकळलं, म्हणजे पूर्णपणे जर शिजवलं, तर त्या तापमानामध्ये कोणतीही व्हायरस जिवंत राहू शकत नाही. लोकांनी घाबरून जायचं काही कारण नाही. आणि मी सर्व जनतेला आवाहन करतो की त्यांनी मांस, मटण, मासे तसेच अंडी खावी व निरोगी राहावे. धन्यवाद. म्हणजे हे बघा, आपल्याकडे कोणतीही नॉन पॉझिटिव्ह केस आयडेंटिफाय झालेली नाही बर्ड फ्ल्यूची. 1-2 काही सस्पिशियस आपल्याला डेथ आढळून आलेल्या, त्याच्यामध्ये जतमध्ये एक औंडी गावामध्ये काही मोर जे आहेत ते आपल्याला मयत झालेले आढळले होते, पण त्यांना पॅरालिसिसचे सिमटम्स होते. बर्ड फ्ल्यूचा कोणताही त्यांना साईन किंवा सिमटम्स नव्हते, तरी सुद्धा त्यांचे सॅम्पल जे आहेत ते आपण पाठवलेले आहे. आणि दुसरं, कुपवाडमध्ये आपल्याला काही पारवे आणि साऊंकी ह्या पक्षी मयत आढळून आले, तर त्यांचे सुद्धा सॅम्पल्स पाठवलेले आहेत. आणि त्या पूर्ण परिसराला आपण अलर्ट झोन म्हणून डिक्लेअर केलेला आहे. त्या परिसरापासून 10 किलोमीटरचा परिसर जो आहे त्याचा अलर्ट झोन म्हणून आम्ही त्याला आता निर्देशित केलेला आहे. तिथे आवश्यक जी काही काळजी घ्यायची, म्हणजे तिकडनं काही पक्ष्यांची मुवमेंट असेल ती होणार नाही, किंवा तिथली काही खरेदी विक्री होणार नाही याची, पक्ष्यांची किंवा अंड्यांची, या संदर्भामध्ये तिच्यामध्ये निर्देशित केले. म्हणजे त्या परिसराच्या बाहेर आणि आतमध्ये कुठेही मुवमेंट होणार नाही, प्लस तिथे खरेदी विक्री होणार नाही, असा अलर्ट झोन म्हणून त्याला डिक्लेअर केलेला आहे. ही एक प्रिकॉशन म्हणून केलेला आहे. त्याचे सॅम्पल सुद्धा पाठवलेले आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की आपल्याकडे कोणत्याही नॉन बर्ड फ्लूची पॉझिटिव्ह केस आढळून आलेली नाही.